रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर। आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील। आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ। संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75। गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पश्चिम घाट आणि कोकणाला जोडणारा राजापूर तालुक्यातील अणुस्कुरा घाट या घाटामध्ये गुरुवारी पहाटे दरड कोसळून या घाटातील वाहतूक ठप्प झाली होती। यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला होता। त्यामुळेच कोल्हापूर तसंच पुण्याकडे राजापूर पाचल या मार्गाने जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती। परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तात्काळ याची दखल घेतल्यानंतर स्वामी कन्स्ट्रक्शनकडून जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावरील हा अडथळा तात्काळ दूर करण्यात आला आहे आणि वाहतूक तात्काळ सुरू करण्यात आली आहे। त्यामुळे काही तासातच हा अणुस्कुरा घाट मोकळा झाला आणि वाहन चालकांनी सुटकेचा श्वास घेतलाय। त्या ठिकाणची दृश्य आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकतो। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।